रोलिंग चालू आहे. आरामात आरामात काही काय. कर्नाटक निवडणुकीचे निकाल हे दुपारपर्यंत लागतील, पण ज्या व्यक्तीने लोकांमध्ये निवडून आलेली एक साधी सरपंचाची निवडणूक लढवलेली नाही, तो आज कर्नाटकच्या निकालावर भाष्य करतोय, आपलं मत व्यक्त करतोय, हे खरं म्हटलं तर हास्यास्पदच आहे. संजय राजाराम राऊतची आता थोड्या वेळ पहिले जे काही पत्रकार परिषद झाली, स्वतःच्या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याला जेव्हा पराभव दिसायला लागला, तो तेव्हा आमदारांच्या कसे पाया पडत होता हे मी स्वतः नजरेने पाहिलेलं आहे. आत्ता तर हळूहळू निकाल दुपारच्या नंतरच स्पष्ट होतील. आमच्यासारखे लोक जे लोकांमध्ये निवडणुका लढवतात, आम्हाला याची चांगली जाणीव आहे की एवढ्या लवकर निकालाबद्दल हेच होणार तेच होणार, भारतीय जनता पक्षच जिंकणार, काँग्रेसच जिंकणार असं बोलणं फार लवकर होईल. पण ज्याला राजकारण समजतं, निवडणुका समजतात, तो ह्या बावळट संजय राजाराम राऊत सारखा वागणार नाही. बोलतो बजरंगबलीची गदा ह्यांच्या डोक्यावर पडली, पण स्वतःच्या मालकाची लंका जळवली ह्या करांटेपणामुळे. हे तो सांगत नाहीये. आज स्वतःच्या मालकाला अक्षरशः रस्त्यावर आणलेला आहे की त्याला शनिदेवाची जाऊन पूजा करायला लागते, आणि तिथे पण तेल टाकू की नाही ह्याबद्दल विचारात त्याचा मालक पडतो. स्वतःची लंका जळून बसलेला माणूस हा या बजरंग बलींबद्दल बोलणं, निष्ठेबद्दल बोलणं, हे तर फार आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. स्वतः लोकप्रभामध्ये असताना स्वतः बाळासाहेबांचा स्वतःला कडवट शिवसैनिक म्हणतो, पण स्वतः जेव्हा लोकप्रभेमध्ये होता तेव्हा बाळासाहेबांबद्दल एवढा घाणेरडा लिहायचा. ही मुद्दामून तुम्हाला त्यांनी लोकप्रभामध्ये घेतलेली एक मुलाखत मी दाखवायची आहे, तुम्हाला कागद देतो पाहिजे नंतर वाचायला. शिवसेना, बाळासाहेबांचं कुटुंब किती वाईट आहे हे अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये घाणेरडे प्रश्न बाळासाहेबांच्या वैयक्तिक कौटुंबिक आयुष्याबद्दल विचारणारा हाच कार्टा संजय राऊत आहे. म्हणजे ह्यांनी बजरंग बली आणि हनुमानाची गोष्ट करू नये. हनुमान म्हणजे निष्ठा, रामदेवतावर अपाट निष्ठा असणारे बजरंग बली, त्यांच्यावर बोलण्याची ह्याची लायकी पण नाहीये. मोठा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रचारासाठी गेलेलास ना,
तर आज सांग जरा काय झालं. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस ह्याच्यावर नंतर बोल ना. पण तू ज्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलेलास तिथे जाऊन मोठमोठ्या मोठी मोठी भाषणं केलेलीस, त्याचे नेमकं काय झालं बाबा. काँग्रेसच्या उमेदवारांमुळे एकीकरण समितीचे उमेदवार आज पिछाडीवर आहेत. काँग्रेसचे त्या मतदारसंघामध्ये पुढे आहेत असं दिसतंय. म्हणजे तू ज्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलेलास तिथे भारतीय जनता पक्ष आमच्या मुख्यमंत्री, आमच्या उपमुख्यमंत्रीवर टीका करत होतास. त्या उमेदवाराला काँग्रेसच्या उमेदवारांमुळे आज ते पिछाडीवर आहेत एकीकरण समितीचे उमेदवार. तुझे मोठ्या राहुल गांधींबरोबर फार चांगले संबंध आहेत ना. त्यांच्या खांद्यावर हात टाकून बोलतोस असं सगळीकडे सांगतोस. तर सांगायचं तुझ्या राहुल गांधीला की महाराष्ट्र एकीकरण समितीच्या विरोधात काँग्रेसने उमेदवार देऊ नये. सांगायला पाहिजे होतंस. का नाही सांगितलंस मग तेव्हा. कुठे गेलं तुझं मराठी माणसावर प्रेम. का नाही सांगितलं की महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार तुम्ही उमेदवार उभे करू नका. मुळामध्ये काँग्रेसचे राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी आणि काँग्रेसचे नेते हे तुझी किती इज्जत करतात ना. कधी त्या नाना पटोलेजींच्या तोंडाने ऐक. तुझी लायकी काढतात तिथे. तुला 10 जनपदला बोलून तुला तिकडच्या वॉचमॅनच्या बाजूने बसवत असतील तुला आणि मोठ्या राहुल गांधीची भाषा करतो. 2-3 दिवसापासून जेव्हापासून निकाल आलाय मी परत उद्धव ठाकरेंना सांगतोय, हा माणूस तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून खड्ड्यात टाकणार. तुम्हाला हे कळत नाहीये. पहिलं तरी महाविकास आघाडीमध्ये आग लावायला सुरू केली. अजितदादांवर टीका करायला सुरू केली. काँग्रेसवर टीका करायला सुरू केली आणि तिथे उद्धव ठाकरेला एकटं पाडून टाकलं. त्यानंतर पवार साहेबांच्या विरोधात पण भूमिका घ्यायला यांनी सुरू केलेली आहे. आता तुम्ही साधं मला सांगा, कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलंय की अपात्रतेचा निर्णय हा आमचे विधानसभेचे अध्यक्ष घेणार. मग अध्यक्षाबरोबर चांगले संबंध ठेवले पाहिजेत, चांगलं बोललं पाहिजे की त्यांच्यावर टीका करत राहिलं पाहिजे. ते 3 पक्ष फिरून आलेले आहेत. त्यांनी कायद्यामध्ये राहून निर्णय द्यावा. धमकीची भाषा अध्यक्षांचा. तुम्हाला त्यांच्याकडून काहीतरी चांगलं करून घेण्याची अपेक्षा आहे ना. आणि त्यांना शिवाय शाप देण्याचा विषय सुरू आहे. त्यांच्यावर सातत्याने टीका करणार. ह्याचा अर्थ एवढा आहे जेणेकरून अध्यक्षांनी चिडून, तसे आमचे अध्यक्ष चौकटीच्या बाहेर जाणार नाहीत, नियम बाहेर काहीच करणार नाहीत. कायद्यामध्ये तो बाप माणूस आहे आणि कायद्याला धरूनच आणि चौकटीला धरूनच ते त्यांचा निर्णय देणार. त्याच्यामध्ये कुठलाही दोन विचार नाही. पण हा जे काय विष कोळण्याचं काम सातत्याने करतोय, जेणेकरून त्याने अध्यक्षावर सतत टीका करत राहायची, अध्यक्षालाच नावं देत राहायची, त्यांना चिडवायचं, त्यांचा इतिहास काढायचा, जेणेकरून उद्धव ठाकरेला अजून संपू कसा शकतो. बाळासाहेबांच्या घराण्याला संपवण्याची सुपारी या संजय राजाराम राऊतनी घेतलेली आहे. आणि हा सुपारीबाज घेतलेल्या सुपारीच्या प्रमाणे काम करतोय. आणि ते उद्धव ठाकरेला कळेपर्यंत दुकान पूर्ण बंद झालेलं आहे. हे कधी कळणार हे बाबा उद्धव ठाकरेंनी समजून घ्यावं. मोठा काल किंवा ते समीर वानखडेंवर
जे काही सीबीआयची धाड त्यांच्यावर पडली त्याच्यावर आता भाष्य करतोय. ते लफंगे आणि चोर आमच्या भारतीय जनता पक्षाला बोलवतोय. ते ह्यांना असेच भ्रष्ट अधिकारी लागतात. आमच्या आदरणीय मोदी साहेबांनी पहिल्या दिवसापासून भूमिका घेतलेली होती, ना खाऊंगा ना खाने दूंगा. जो जो भ्रष्टाचार करेल, जो जो चुकीचं काम करेल त्याला या भारत देशात, हिंदुस्थान देशामध्ये सोडणार नाही. मग समीर वानखेडेंनी अगर ते चुकीचं काय केलं असेल तर त्याला शिक्षा होणारच. आणि त्याप्रमाणे सीबीआयची चौकशी सुरू झालेली आहे. कोणाची गय करणार नाही आमचं केंद्र सरकार. पण मला एक जरा विषय तुम्ही सांगा, संजय राजाराम राऊत, तुझ्या मालकाचं आणि त्या सचिन वाजेचा काय संबंध होता रे बाबा? काय एवढं प्रेम होतं तुझ्या मालकाचं आणि त्याच्यावर? तो अतिशय म्हणजे दुधाने आंघोळ करायचा का? एकदम स्वच्छ होता तो. त्याला जे काही तुझा मालक मुख्यमंत्री असताना त्याला जे परत सेवेमध्ये घेतलं ते कशासाठी घेतलं? वसुलीची किती टार्गेट त्याला दिलेलं? नेमकं परमवीर सिंगजीने पत्रामध्ये काय लिहिलेलं? पत्रामध्ये हेही लिहिलेलं की तुझा मालक आणि तेव्हाचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेला अवगत केलेलं की अशी अशी वसुली चाललेली आहे. सचिन वाजे हा आठवड्याच्या 7 दिवसामध्ये 5 दिवस तेव्हा वर्षावर राहायचा. बॅग घेऊन वर्षावर राहायचा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बरोबर. त्याला दिशा सालियांचा जेव्हा खून झाला, सुशांत सिंगचं प्रकरण झालं, तेव्हा त्याला सेवेमध्ये त्याच तारखेच्या जवळपास त्याला सेवेमध्ये परत आणलेलं आहे. जी गाडी दिशा सालियांच्या घरी, जी मर्सिडीज दिशा सालियांच्या घरी पाठवण्यात आली, ती मर्सिडीज सचिन वाजेची होती, कारण ती नंतर त्याच्या इथे जप्त केली गेली. तर आदित्य ठाकरेंनी उत्तर द्यावं. सचिन वाजेच्या फोनवर आदित्य ठाकरेंनी कितींदा त्या रात्री फोन केलेला? कशाला फोन केलेला? सचिन वाजेला कशाला पाठवलेलं मलाडला? सुशांत सिंग राजपूतच्या घरी 10 ते 15 जून मध्ये कितींदा सचिन वाजे तिथे गेलेला? ह्याचं उत्तर आदित्य ठाकरेंनी आणि त्याच्या वडिलांनी आणि या संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. ह्याची चौकशी झाली पाहिजे, ह्याची माहिती बाहेर आली पाहिजे. सचिन वाजे काय तुमचा घरगडी होता का? तुझ्या मालकाच्या मुलाची घाण साफ करण्यासाठी त्याला ठेवलेले का? समीर वानखेडेंवर बोलतो, मग तुझ्या मालकाने त्या सचिन वाजेला कशाला ठेवलेला? त्याला काय माहिती आहे दिशा सालियान आणि सुशांत सिंगच्या हत्येबद्दल? त्याला कशाला सेवेत आणलेलं? सचिन वाजे आणि वरुण सरदेसाईच्या मध्ये काय संवाद व्हायचा? IPLच्या कुठल्या मॅच एकत्र बसून बघायचे? किती वकील लोकांना फोन जायचे? ह्याचंही उत्तर थोडा संजय राजाराम राऊतने आम्हाला दिलं पाहिजे. तुम्ही सेवेत मध्ये आणलेला अधिकारी, तुझा मालक मुख्यमंत्री असताना, तुझा महाविकास आघाडीचं हे असताना, सरकार असताना, तेव्हा सगळे निर्णय चांगले. तुझ्या मालकाला तर तो ओसामा बिन लादेन आहे असं म्हटलं ना तुझा मालक. मग सचिन वाजेकडून तुम्ही काय काय करून घेतलं? किती पैसे तुम्ही वसुली करून घेतले? किती बिअर बार वाल्यांकडून आणि किती लोकांकडून वसुली करून तुझा मालक आणि तू तुझं घर चालवायचा? ह्याचंही उत्तर जरा आम्हाला मिळालं पाहिजे. ह्याचंही उत्तर आम्हाला दे, मग आम्हालाही कळेल की सचिन वाजे तर सगळ्यांना सांगायचा की मी उद्धव ठाकरेचा 3रा मुलगा आहे, मी त्यांच्या घरचा आहे, मी वर्षामध्येच वास्तवाला असतो. या सगळ्याचं उत्तर पहिलं देण्याची हिंमत ठेव.
आणि मग माझ्या नेत्यांवर बोलण्याचा हिम्मत कर, मग आमच्या सरकारवर बोलण्याची हिम्मत कर. म्हणून स्वतःचा पहिला जळत असताना दुसऱ्यांवर आरोप तू करत बसलास तर तुझ्या मालकाला, तुझ्या मालकाच्या मुलाला असंच अडचणीत आम्ही आणत राहू. म्हणून आमचे हे जे काही टीका टिप्पणी आज जो सकाळी उठून वेड्यासारखा करत गेला, आपण आज दिवसभराच्या निकालानंतर मला विश्वास आहे की कर्नाटकची जनता ही आमच्या भारतीय जनता पक्षाबरोबरच राहणार. बजरंगबलींचा आशीर्वाद हा भारतीय जनता पक्षालाच मिळणार, हा माझा ठाम विश्वास आहे. धन्यवाद. कर्नाटकामध्ये भाजप पिछाडीवर सुरुवातीच्या राज्यांमध्ये पाहायला मिळतं, 70वर 72वर आलेले आहे आणि काँग्रेस दुसरी माताना पाहायला मिळतं. एक लक्षात घ्या, मी परत बोलतो, तुम्ही सुरुवातीला जेव्हा तुम्ही बोलत होता तुम्ही आला नाही की ज्यांनी निवडणुका लढवल्या, आम्ही निवडणुका लढवतो, सकाळी 11 वाजेपर्यंत निकाल कोणालाच कळत नाही. त्याच्यासाठी दुपारपर्यंत थांबायला लागतं. कारण का 18, 19, 20 राऊंड असतात, काही मतदारसंघामध्ये 25 राऊंड पण असतात. ते काही लोक शेवटच्या राऊंडमध्ये पण जिंकतात. म्हणून एवढ्या लवकर फटाके फोडण्याची कोणाचीही गरज नाही. मला तसं मी परत विश्वास व्यक्त करतो. आता काही सुरुवातीचे रुझान काय तुम्ही 9 वाजता बघितलं तर भारतीय जनता पक्ष 100च्या वरती होतं. आता तो थोडं मागे पुढे झाला असेल, पण तुम्हीच दाखवताय ना काटेची टक्कर. काही बोलत होते की काँग्रेस एकतर्फी जिंकणार आहे, पण आज काय झालं मग एकतर्फी जिंकण्याचं? म्हणून बजरंगबलींचा आशीर्वाद हा भारतीय जनता पक्षालाच मिळेल. 50 जागा अशा आहेत जिथे भाजप आणि काँग्रेसमध्ये फक्त 1000च्या आत लीड आहे. हा निर्णायक ठरतो. त्यासाठी तुम्ही दुपारच्यापर्यंत थांबायला पाहिजे. आम्ही निवडणुका जे उमेदवार म्हणून जे लढवतो, सुरुवातीच्या रुझानामुळे आम्ही निवडणूक जिंकणार असं कुठेच दिलेलं नाही आहे. तुम्हाला 10 उदाहरणं देऊ शकतो. तुमच्या सिंधुदुर्गातली 10 उदाहरणं देऊ शकतो. कणकवली नगरपंचायत बघा, 2009चे जे उमेदवार प्रमोद जठार साहेब होते ते 32 मतांनी जिंकलेले शेवटी. म्हणून निवडणुका ज्यांना माहिती आहे, म्हणून बोलतो ना, ज्यांनी साधी सरपंचाची पण निवडणूक लढवली नाही, तो संजय राजाराम राऊत आता निवडणुकीचं विश्लेषण अगर करायला जात असेल ना, तर त्याच्यापेक्षा मोठा जोक नाही. काँग्रेस मात्र भाजपच्या राजनीतीचा धडा घेतल्यामुळे असेल किंवा अन्य काही कारणांमुळे असेल सावध पावले उचलताना दिसते. कर्नाटकच्या आमदारांना अज्ञातस्थळी एकत्र हलवण्याचा सुरू आहे, त्यावर काय सांगा? म्हणजे स्वतःच्याच आमदारांवर, स्वतःच्याच कार्यकर्त्यांवर काँग्रेसचा विश्वास नाही. हे राहुल गांधीच्या नेतृत्वाचं सर्वात मोठं अपयश आहे. आम्हाला या सगळ्या गोष्टी आता करायची गरज नाही. म्हणून तुम्हालाच कार्यकर्त्यांवर तुमचा विश्वास नाही, तुमच्याच निवडून आलेल्या उमेदवारांवर विश्वास नाही, म्हणून ही धावपळ होते ना. हे त्यांचं नेतृत्व कमकुवत आहे. राहुल गांधींना कोण नेताच मानत नाही, म्हणूनच ते ही पळवापळवी करायला लागते त्यांना. कर्नाटकचा जो सीमावादी भाग आहे तिथे 6 ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समिती अपयश आलेलं आहे. आणि कोणामुळे आलंय? काँग्रेसमुळे आले आहे की नाही? काँग्रेसला प्रचार करू नका असं संजय राऊतने का सांगितलं नाही? राहुल गांधीच्या बरोबर चांगले संबंध आहे ना. राहुल गांधीच्या खांद्यावर हात टाकून बोलतात असं आम्ही ऐकलंय. आदित्य ठाकरे जाऊन तिथे मिठ्या मारतात आणि त्या मिठ्याचा काय अर्थ लावायचा, तर आदित्य ठाकरे मिठ्या मारतात त्याचा विषय वेगळा आहे. तो त्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घ्यायला लागेल. पण मुद्दा माझा असाच आहे की मोठं महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बद्दल प्रचार करायला गेले होते ना, मग सांगायला पाहिजे ना काँग्रेसवाल्यांना की उमेदवार उभं करू नका, चला महाविकास आघाडी म्हणून आमचं ऐका. आज काँग्रेसमुळे महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार पडत आहेत. मग तिथे जाऊन भारतीय जनता पक्षावर फक्त टीका कशाला? काँग्रेससाठी आणि भाजपला 50-50 पाहायला मिळते सीमावर्ती भागामध्ये. म्हणून परत तुम्हाला सांगतो, आता एवढा लवकर याबद्दल भाष्य करणं हे फार घाईघाईने होईल. थोडं तुम्ही दुपारी थांबलं पाहिजे. दुपारी 2, 2:30, 1 पर्यंत आपल्याला चित्र स्पष्ट होईल. त्यावर आपण परत पाहिजे तर बोलू. साहेब, काँग्रेसची समजा सत्ता आली तर तिथे मुख्यमंत्री पदासाठी 3 दावेदार आहेत.
तुम्हाला राजकीय अभ्यास तुमचा काय सांगतो की त्यात फाटाफूट होईल का काँग्रेसमध्ये? काँग्रेसचा इतिहास बघितल्याप्रमाणे काँग्रेस हा नेहमी अन्याय करणारा पक्ष आहे. म्हणजे महाराष्ट्राचं काँग्रेस बघा आणि तसंच कर्नाटकचं. आज जी काँग्रेसची जी वाताहत झालेली आहे, कारण का काँग्रेस कधीही एकसंघ राहू शकत नाही. काँग्रेसला एकत्र ठेवण्यासाठी राहुल गांधीचं नेतृत्व सक्षम नाही. राहुल गांधीला कोण मानत नाही, म्हणून त्याला स्कूटरवर फिरण्याची वेळ येते. म्हणून काँग्रेसमध्ये नेहमी चांगल्या मास लीडरवर अन्यायच होतं. हे इतिहास आहे काँग्रेसचा, आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे. म्हणून काँग्रेसची फूट ही अटळ आहे. जेडीएस मागच्या वेळी काँग्रेस सोबत गेलेले होते, सत्तांतर झालेलं होतं. जर भाजपला गरज वाटली तर जेडीएस सोबत भाजप दाबू शकतं का? काय वाटतं आपल्याला? आता मला असं वाटतं की हा फार राष्ट्रीय लेवलचा प्रश्न आहे केसरकरजी. हा कणकोलीत बसून मी नाही उत्तर देऊ शकत. पण अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. नाही, मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर तिथे येणार आहे. म्हणून मला वाटतं काही प्रश्नाची उत्तर आमच्या वरिष्ठांसाठी ठेवा. बाळासाहेब थोरातांनी आता असं म्हटलंय की राहुल गांधींची जी यात्रा होती भारत जोडो यात्रा ही प्रभावी ठरली आणि त्याचा परिणाम कर्नाटकमध्ये दिसतोय. नाही म्हणजे म्हणून तर काटेची टक्कर दिसते ना. म्हणून मी राहुल गांधींना विनंती करतो की परत यात्रा ती सुरू करा, जेणेकरून अजून मोठ्या फरकाने भारतीय जनता पक्ष सगळीकडे येईल. कारण जिथे जिथे राहुल गांधींनी यात्रा काढल्या तिथे काँग्रेसला अपयशच देताना दिसतंय. मग वन साईड का निकाल लागत नाही आहे सांगा तुम्ही मला. का तेव्हा भाजपला तेवढंच ताकदीने यश भेटताना दिसतंय, का जेडीएसला तेवढीच मतदान होताना दिसतंय? याचं कारणच असं आहे की राहुल गांधीचं नेतृत्व देशभराला कोणालाच मान्य नाही. काँग्रेस जणांना तरी त्याचं नेतृत्व मान्य आहे का, हे पहिलं काँग्रेसाने उत्तर द्यावं. बाळासाहेब थोरात जे म्हणतात ते नाना पटोलेजींना मान्य आहे का? आपण तिथून सुरू करू. राष्ट्रविषय नंतर आहे. ठीक आहे. सर एक प्रश्न, तुम्ही संजय राऊतांना उत्तर देताना मी पत्रकार परिषद घेतो यासाठी उभाटा गटाकडून काही लोक पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही त्याला कसं उत्तर देणार आहात? कोण देतो मला तर माहीत पण नाही. साहेब यालाच एक लागून मी विचारतो, मागच्या वेळेला रावसाहेब दानवे आले होते, ते असं म्हणाले होते की आम्ही नितेशांची दखल घेत नाही कारण ते एक साध्या रावसाहेब दानवे नाही रे बाबा. अंबादास दानवे. पहिलंच अंबादास दानवेची कोण दखल घेतं का हे तिथून पहिलं सुरू करू, मग नितेश राणेपर्यंत नंतर पोचू. लक्षात घ्या. आणि केसरकरजी तुम्ही जे प्रश्न विचारला ते मला अन्य कोणाच्या पत्रकार परिषदेत मला तर दिसत नाही इथे. कधी असतील तर तुम्ही मला लिंक पाठवा विचारांना, त्यांना पण थोडं महत्त्व देतो. त्यांचे पगार सुरू आहेत ना. चला, थँक्यू. जय महाराष्ट्र.